दादानू हा. मला तुमच्या कोकणातली भाषा शिकायची आहे. कोकणी भाषा हा. अरे खूप सिंपल आहे, चालता फिरता शिक्षित. काय म्हणतात, चालता फिरता येते? अरे रे भावाशी हाय ये दादानू तुम्हाला हाय करतो आहे. नाही नाही, हाय नाही तो मका बोलवता कोकणामध्ये हाय ये मतलब इधर आ. अच्छा असा आहे ते. चला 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 काय बोलतो? दादा माझ्या बाहेर झाला. हा. हाय म्हणजे इकडे ये. हा. ए भावाशी अरे दादा तुमको हडे बोला. नहीं नहीं, हड़े नहीं, वो कोकणी में बुला रहा है. हा? इधर आ बोल रहा है. हाय इधर हडे इधर. अच्छा दोघांचा अर्थ एकच येतो. एकच येतो. हा, माझ्या डोक्यात- चला जाऊया. हा, चला चला. हाय ये हडे ये म्हणजे इधर आ. हा. समजला समज. ए भावाशी ऐसर ये ते दैशरचा काहीतरी बोलत नहीं नहीं, दैसर नहीं, वो बोल रहा है हैसर. हैसर म्हणजे पण इधर आ. अरे देवा ए चल जाऊया. दादा याला काय मतलब, एका शब्दाचे तीन मतलब. ए भावाशी अगडे अरे देवा. हाय ये हडे ये हैसर ये हकडे ये हाय ये हडे ये हैसर ये हकडे ये हाय ये हडे ये हैसर ये हकडे ये. अरे दादा एका शब्दाचे चार मतलब. भावाशी या कोकण असा हा, प्रत्येक गोष्टीत चार ऑप्शन सापडतात. चार ऑप्शन. हम्म. दादा जंगली प्राण्याचा आवाज आहे. अरे प्राण्याचं नाही रे, माणसाचाच आवाज आहे आणि तो कुकारे घालता का रे. म्हणजे इधर आ.